गरज संपली की बाप बदलणारे लोक तुम्ही आमची काय बराबरी करणार एकटा पण नेहमी थाटात। नमस्कार भावांनो, आपल्या यूट्यूब चॅनल टेकविथ मराठीच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत तुमच्या सर्वांचं स्वागत आहे। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला नेहमीप्रमाणे फुल कडक झालेला आहे आणि तुम्हाला पण अशा प्रकारचा व्हिडिओ एडिट करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला अलाइट मोशन ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे। जर तुमच्याकडे अलाइट मोशन ॲप्लिकेशन नसेल तर आपल्या वेबसाईटवरती तुम्हाला अलाइट मोशनचं मोडेपैकी दिलेलं आहे। त्याचबरोबर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले आहे ते पण तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती मिळून जाईल। मित्रांनो, तुमचा जराही वेळ न घालवता आजच्या आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मोबाईल स्क्रीनवरती आल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे आपण अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे। बिटमार्क लिंक आणि सेक्युरिटी लिंक अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे। इम्पोर्ट केल्याच्या नंतर जो इथं प्लसच्या बाजूला तुम्हाला प्रोजेक्ट ऑप्शन दिसत आहे यावरती आपल्याला टॅप करायचं आहे। टॅप केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं मी बिटमार्क लिंक आणि सेक्युरिटी लिंक इथे इम्पोर्ट करून घेतलेले आहेत। तर सर्वात अगोदर आपल्याला बिटमार्क लिंक ओपन करून घ्यायची आहे। बिटमार्क लिंक ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे सर्व इथं टेक्स्ट PNG जे आहेत ते इथं ॲड करून दिलेले आहेत। यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं जी इमेज आपल्याला इथं ॲड करायची आहे लास्टला ती इथं ॲड करून घ्यायची आहे। तर अशा प्रकारे आपल्याला 6.17च्या बीटवरती यायचं आहे। प्लस आयकॉनमध्ये जायचं आहे। इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपल्याला व्हिवॉलवरती यायचं आहे। अशा प्रकारे आपण व्हिवॉलवरती आल्यानंतर जे आपले फोल्डर आहे त्या फोल्डरमध्ये जे आपले मटेरियल आहे ते फोल्डर ओपन करून घ्यायचे आणि अशा प्रकारची जी इमेज तुम्हाला इथं ॲड करायची आहे त्या इमेजला इथं ॲड करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण इमेज ॲड केल्यानंतर तुम्ही बघू शकता इमेज थोडीशी लहान दिसत आहे। तर या इमेजला आपल्याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। तर 3 डॉटमध्ये जाऊन इथून फिल स्क्रीन करायचं आहे। फिल स्क्रीन केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला इथं खाल्ल्या साईडला सेंटरला सेट करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे आपण इथं सेंटरला सेट केल्यानंतर याची साईज आपल्या व्हिडिओच्या एंडपर्यंत करून घ्यायची आहे। मित्रांनो, सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती टॅप करून आपली साईज व्हिडिओच्या एंडपर्यंत करून घ्यायची आहे, इमेजची साईज। अशा प्रकारे आपण व्हिडिओच्या एंडपर्यंत इमेजची साईज करून घेतल्यानंतर पुन्हा ॲरोच्या ऑप्शनवरती टॅप करायचं आहे। 8.9च्या बीटवरती यायचं आहे। इमेजला सिलेक्ट करायचं आहे आणि मित्रांनो या बीटपासून आपल्याला 2 भागामध्ये कट करून घ्यायचं आहे। याचप्रमाणे मित्रांनो ॲरोच्या ऑप्शनवरती टॅप करायचं आहे। नेक्स्ट बीटवरती यायचं आहे। 8.29वरती आल्यानंतर इथं पण आपल्याला 2 भागामध्ये कट करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे आपण 2 भागामध्ये एका इमेजला आपल्याला 3 भागामध्ये कट करून घ्यायचं आहे। यानंतर मित्रांनो आपल्याला इथं एक ब्लॅक शॅडो ॲड करून घ्यायचा आहे। तो ब्लॅक शॅडो ॲड करण्यासाठी पुन्हा आपल्याला फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे ज्या फोल्डरमध्ये आपला ब्लॅक शॅडो आहे ते। मित्रांनो, अशा प्रकारे आपण फोल्डर ओपन केल्यानंतर आपला जो ब्लॅक शॅडो आहे तिथं ॲड करून घ्यायचा आहे। ॲड केल्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्मेशनमध्ये जायचं आहे, त्याला फुल स्क्रीन करून घ्यायचं आहे म्हणजे झूम करून घ्यायचं आहे आणि ते खाल्ल्या साईडला इथं सेट करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे आपण सेट केल्यानंतर याची साईज आपल्या व्हिडिओच्या एंडपर्यंत करून घ्यायची आहे। पुन्हा मित्रांनो आपण जिथून इमेज ॲड केलेली आहे तिथं यायचं आहे। आल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथं एक इमोजी ॲड करून घ्यायचा आहे। मित्रांनो, अशा प्रकारे फोल्डर ओपन करायचा आणि अशा प्रकारचा जो इमोजी आहे तो तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचा आहे। ॲड केल्यानंतर याची साईज लहान करून घ्यायची आहे। पुन्हा मित्रांनो बेंडिंग आणि ओपेसिटीमध्ये जायचं आहे, लाईटिंगमध्ये जायचं आणि इथून स्क्रीन करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे आपण स्क्रीन केल्यानंतर याची साईज थोडीशी लहान करायची आहे आणखी आणि मित्रांनो खाल्ल्या साईडला इथं सेंटरला सेट करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे आपण इथं सेंटरला सेट केल्यानंतर याची साईज आपल्या व्हिडिओच्या एंडपर्यंत करून घ्यायचं आहे। तर इमोजीच्या लेअरवरती टॅप करायचा आहे, व्हिडिओच्या एंडला यायचं आहे। सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती टॅप करून त्याची साईज वाढवून घ्यायची आहे। यानंतर मित्रांनो आपला पूर्ण व्हिडिओ तयार झालेला आहे। तर यावरती आपल्याला या इमेजवरती शेक इफेक्ट द्यायचा आहे, तर बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर जो आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे। अशा प्रकारे ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं 3 शेक इफेक्ट दिलेले आहेत। तर फर्स्ट शेक इफेक्ट इथं आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे। तर पहिल्या इमेजवरती टॅप करायचा आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी इफेक्ट करायचा आहे। पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर जो आपला बिटमार्क केलेला प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे। पुन्हा मित्रांनो ॲरोच्या ऑप्शनवरती टॅप करायचा आहे। आपल्याला इमेजच्या बीटपाशी यायचं आहे, पहिल्या इमेजवरती टॅप करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटमध्ये जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे। याचप्रमाणे पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे आणि जो आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे। सेकंड शेक इफेक्ट इथून कॉपी करून घ्यायचा आहे। अशा प्रकारे आपण सेकंड शेक इफेक्ट कॉपी केल्यानंतर पुन्हा आपल्याला बिटमार्क केलेला प्रोजेक्ट जो आहे तो ओपन करून घ्यायचा आहे।
ओपन केल्यानंतर नेक्स्ट इमेजवरती यायचं आहे, त्या इमेजवरती टॅप करायचं आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे, 3 डॉटमध्ये जाऊन इथे पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. याचप्रमाणे मित्रांनो आपल्याला बॅक यायचा आणि जो आपला लास्टचा सेक इफेक्ट आहे तो इथून कॉपी करून घ्यायचा आहे. इमेजवरती टॅप करायचा आहे, इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटमध्ये जाऊन कॉपी इफेक्ट करायचा आहे. पुन्हा आपल्याला बॅक यायचं आहे. अशा प्रकारे आपण बॅक आल्यानंतर पुन्हा आपल्या लास्टची जी इमेज आहे त्यावरती आपल्याला हा सेक इफेक्ट तिथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आवाज थोडासा खराब येत असेल कारण मित्रांनो पाऊस चालू आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण सेक इफेक्ट ॲड केल्यानंतर पुन्हा आपल्याला इथं एक आपली जी बाउंड्री आहे ती इथं ॲड करून घ्यायची आहे. मित्रांनो ज्या पण फोल्डरमध्ये बाउंड्री आहे ते फोल्डर ओपन करून घ्यायचं आणि आपल्याला इथं बाउंड्री ॲड करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण बाउंड्री ॲड केल्यानंतर त्याची साईज आपल्या व्हिडिओच्या एंडपर्यंत करून घ्यायची आहे. यानंतर मित्रांनो आपल्याला इथं आपला लोगो ॲड करून घ्यायचा. तर पुन्हा फोल्डर ओपन करायचा आहे. जो आपला लोगो आहे तो इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचा माझा जो लोगो आहे यूट्यूब चॅनलचा तो इथं ॲड करून घेतो. ॲड केल्यानंतर त्याची साईज लहान करायची आहे आणि मित्रांनो इथं खाल्ल्या साईडला इथं सेंटरला सेट करून घ्यायचं आहे. सेट केल्यानंतर बेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जायचं आहे, कॉन्स्ट्रक्टमध्ये जाऊन सॉफ्ट लाईट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण सॉफ्ट लाईट केल्यानंतर याची साईज आपल्या व्हिडिओच्या एंडपर्यंत करून घ्यायची आहे. तिथं मित्रांनो बघू शकता या इमोजीच्या खाली आपला हा जो आपला लोगो आहे तिथं सेट करून घ्यायचा आहे. मित्रांनो अशा प्रकारे हा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वरल्या साईडला जो शेअरचा ऑप्शन आहे यावरती टॅप करायचा आहे. एक्सपोर्ट ऑप्शनवरती टॅप करून आपला जो व्हिडिओ आहे तो गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. मित्रांनो अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ एडिटिंगसाठी आपला यूट्यूब चॅनल टेक विथ मराठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत.